स्पर्श सुखाची भावना ही माणसाची मूलभूत गरज आहे. माणसाचीच असं नव्हे तर जीवसृष्टीची ती गरज आहे. खळखळणारा ओढा दिसला की त्यात पाय सोडावेसे वाटतात. लहान मुलाचा मुका घ्यावासा वाटतो. मांजरासारखा प्राणी शेपटी फुगून पायाला घासून गेल्याशिवाय बरं वाटत नाही. हिरव्यागार गवतावर आडवं झाल्याशिवाय चैन पडत नाही. इतकंच नव्हे तर देवळातल्या दगडाच्या मूर्तीच्या पायाला सुद्धा कपाळ टेकवल्याशिवाय शांत वाटत नाही. मोठमोठ्या सिद्धपुरुषांच्या प्रत्यक्ष दर्शनापेक्षा स्पर्श दर्शनाचं जास्त महात्म्य आहे. जीवसृष्टीच्या अस्तित्वाबरोबरच स्पर्शाचा जन्म झाला. 2 दिवसाचं रडणारं मूल आईच्या स्पर्शानं शांत होतं. हसण्यासाठी जशी भाषा लागत नाही त्याचप्रमाणे स्पर्शालाही भाषा लागत नाही. स्पर्श हीच भाषा. भाषेचा जन्म नंतरचा, स्पर्शाचा जन्म पहिला. म्हणूनच त्याच्या इतकं उत्कट दुसरं काही नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.